अभिनेत्री जुई गडकरी, प्रसिद्ध नाटककार आणि साहित्यिक राम गणेश गडकरी यांची पणती. जुई गडकरी हे नाव ऐकलं की आपल्या समोर उभी राहते तिची पुढचं पाऊल मालिकेतील कल्याणी ही व्यक्तिरेखा, जी खूपच लोकप्रिय ठरली. त्याशिवाय जुईनं तुझविण सख्या रे, माझिया, प्रियाला, प्रीत, कळेना, सरस्वती या मालिकांमध्ये लहान मोठ्या व्यक्तिरेखा साकारल्या. जुई गडकरी नृत्य विशारद सुद्धा आहे. बिग बॉस मराठी या रियालिटी शो मध्ये तिनं घेतलेली एंट्री हे तिच्या फॅन्सना खूप सरप्राइझिंग होती. पण एक स्पर्धक म्हणून सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत डिसेन्सी तिनं कायम ठेवली. आपल्या गोड स्वभावामुळं तिनं सर्वांना आपलंसं केलं. या घरात सुशांत शेलार, भूषण कडू आणि राजेश रुंगारपुरे तिचे दादा होते. खरं तर सर्व कंटेस्टंटच्या दृष्टीने ती ऍव्हरेज लेवलची प्लेअर होती, किंबहुना प्रेक्षकांना देखील याची अनुभूती आली. बिग बॉसच्या घरात कोणत्याही स्पर्धकाने काही जरी चूक केली तर ती दबक्या आवाजात का होईना त्यावर भाष्य करायची, पण उलघडपणे विरोध नाही केला. जुईनं बिग बॉसने दिलेले अनेक टास्क लिलया पार पाडले, कधी कॅप्टन्सी मिळवण्यासाठी तर कधी इम्युनिटीसाठी. अनेकदा तिचे टास्क दरम्यान सई आणि मेघासोबत खटके उडले. एका टास्कच्या वेळी तिच्यावर आरोप झाले की जुई मुद्दाम लाथा मारते, तेव्हा जुईनं आपली बाजू स्पष्टपणे मांडली. टास्कच्या वेळी आपल्याला सुद्धा अनेकदा शारीरिक इजा पोहोचल्याचं जुईनं म्हटलं, तर अनेकदा जुई ही घरातील छुपा रुस्तम खेळाडू असल्याचं म्हटलं. जुई अनेकदा नॉमिनेट झाली पण सेफ सुद्धा झाली, पण जूनच्या पहिल्या आठवड्यात जुई गडकरीनं बिग बॉसच्या घरातून एक्झिट घेतली. शेवटच्या वीकमध्ये जुई गडकरीने बिग बॉसकडे खंत व्यक्त केली की आपल्यावर सतत को कंटेस्टंट्सकडून खोटे आरोप होत आहेत, तसंच होणाऱ्या अन्याय मला असहाय झाला आहे. तर त्याच वीकमध्ये आस्तात काळे आणि सुशांत शेलारने अंदाज व्यक्त केला की जुई घराबाहेर होईल. त्यांचा हा अंदाज 3 जूनच्या भागात प्रत्यक्ष उतरलेला दिसला. वीकेंडचा डावमधील एका टास्क दरम्यान घरातील बोरिंग सदस्य म्हणून एक मुखाने सर्व कंटेस्टंट्सने तिची निवड करून तिच्या डोक्यावर तो मुकुट देखील चढवला. हा एपिसोड जुईसाठी शेवटचा एपिसोड ठरला आणि जनादेश कमी पडल्यामुळे घरातून एविक्ट झाली. पण बिग बॉसमुळे जुई गडकरी एक मनमिळाव, खूप बडबड करणारी आणि हसत मुख व्यक्ती ओळखली जाऊ लागली आहे हे नक्की.